नमस्कार मंडळी आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे। आज मंडळी आपण छोट्या मुलांना आवडणारी डिश म्हणजे चीज आलू पराठा ही रेसिपी बनवणार आहोत, जी एकदम झटपट आणि खूप टेस्टी बनते। तर मंडळी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि जर तुम्ही अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, कारण ते अगदीच फुकट आहे आणि नवीन नवीन रेसिपीजचे अपडेट तुम्हाला सर्वात आधी येण्यासाठी। तर सर्वात आधी मी इथे 2 बटाटे घेतलेले आणि 2 बटाट्यांना मी बॉईल करून घेतलं आणि इथे चांगल्यापैकी किसून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी स्वादानुसार मीठ घातलेलं आहे आणि आपण याच्यामध्ये चिमूटभर हिंग सुद्धा ॲड केलेला आहे आणि त्याचबरोबर आपण इथे एक कांदा सुद्धा घेतलेला आहे, तो कापून घेतलेला आहे बारीक आणि त्याच्यामध्ये आपण एक मिरची घेतलेली आहे। तुम्ही तिखट जसं तुम्हाला हवं तर तुम्ही मिरची ते कमी जास्त करू शकता आणि थोडीशी कोथिंबीर सुद्धा याच्यामध्ये मी ॲड करून घेतलेलं आहे आणि कोथिंबीर इथे पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला ॲड करायची आहे तर तुम्ही ॲड करू शकता। आणि आता व्यवस्थित आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे मी फक्त 2 बटाटे घेतलेले, ते तुम्ही आरामात 4 लोक खाऊ शकता, 2-2 पराठे सुद्धा। तर जर तुम्हाला इथे क्वांटिटी वाढवायची असेल तर तुम्ही याच्यामध्ये अजून बटाटे ॲड करू शकता। आणि हा आपला चीज पराठा आहे, तर आपल्याला इथे चीज ऑब्वियसली लागणार आहे आणि मी इथे नॉर्मल चीज वापरलेला आहे, तुम्ही इथे मोझरेला चीजसुद्धा ॲड करू शकता। तर मी एक चीज क्यूब घेतलेला आहे, तो आपण इथे ॲड करून घेणार आहोत, म्हणजे मी त्याच्यामध्ये किसून टाकते आणि आपल्याला व्यवस्थित पूर्ण चीज क्यूब इथे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण परत एकदा याला मिक्स करून घेणार आहोत व्यवस्थित। तर मी इथे पीठ मळून घेतलेलं आहे आणि आता ह्याच्यामध्ये आपण ह्याचे गोळे करून आता ह्याच्यामध्ये आपल्याला आपलं जे स्टफिंग तयार झालेलं आलू पराठ्यासाठी ते आपण ह्याच्यामध्ये ॲड करणार आहोत। तर आपण व्यवस्थित त्याला थोडं लाटून घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये सेंटरमध्ये तुम्हाला जे आपलं बनवलेलं स्टफिंग आहे ते ठेवायचं आहे आणि तुम्ही बघू शकता असं आपल्याला व्यवस्थित त्याला बंद करून घ्यायचं आहे, कारण का आपलं बॅटर बाहेर जे आपलं स्टफिंग आहे ते बाहेर नाही येण्यासाठी। आणि ह्याला पीठ लावून घेतलेलं आहे मी आता। आणि आलू पराठा बनवताना खूप लोकांची प्रॉब्लेम असते की आमचा जो पराठा आहे तो तुटतो आहे, जे बॅटर आहे स्टफिंग आहे ते बाहेर येतं आहे। तर त्यासाठी तुम्ही हे करू शकता, हलक्या हलक्या हाताने आपल्याला त्याला डॅब करून घ्यायचं आहे आधी आणि थोडीशी मोठी पोळी झाल्यानंतर आपल्याला त्याला लाटून घ्यायचं आहे। ह्याच्यामुळे काय होतं की आपलं स्टफिंग जे आहे ते बाहेर येणार नाही आणि एकदम हलक्या हाताने आपल्याला त्याला लाटून घ्यायचं आहे, एकदम जास्त त्याच्यावरती प्रेशर आपल्याला द्यायचं नाही आहे, नाहीतर जे आपलं बॅटर आहे ते बाहेर येऊन जाईल। तुम्ही बघू शकता आता अजिबात कोणतंही बॅटर बाहेर आलेलं नाही आहे, आपली चपाती तुटलेली नाही आहे, काहीही असं झालेलं नाही आहे, मस्तपैकी आपण लाटून घेतलेलं आहे। आणि हा तव्यावरती आपला पहिला आलू चीज पराठा गेलेला आहे आणि आता आपल्याला व्यवस्थित ह्याला कुक करून घ्यायचं आहे, शेकवून घ्यायचं आहे व्यवस्थित दोन्ही साईडनी। आणि त्यानंतर ह्याला अजून टेस्टी बनवण्यासाठी मी ह्याच्यावरती अजून काहीतरी ॲड करणार आहे। आणि आता आपण ह्याच्यावरती टाकणार आहोत खूप सारं बटर आणि ह्याला व्यवस्थित आपण बटर लावून घेऊया आणि ह्याला बटरमध्येच फ्राय करायचं आहे अजून यम्मी आणि टेस्टी बनण्यासाठी। आणि व्यवस्थित आपल्याला शेकून घ्यायचं आहे बटर लावून आणि आपला चीज आलू पराठा जो आहे तो एकदमच रेडी आहे, तुम्ही बघू शकता। आणि आता आपण ह्याला सर्व करून घेऊया प्लेटमध्ये। तुम्ही बघू शकता व्यवस्थित शेकवलेलं आहे आपण ह्याला मस्तपैकी बटर लावून। तर असंच तुम्ही तुमच्या घरी बनवू शकता आणि तुमच्या मुलांना खायला देऊ शकता। झटपट रेसिपी होती ही आलू पराठ्याची। तुम्ही बघू शकता खूपच यम्मी असा पराठा आपला दिसतोय आणि मी अजून एक 2-3 पराठे तुम्हाला बनवून दाखवणार आहे। असंच सेम तुम्ही बघू शकता, सेम आपली इथे पण प्रोसिजर असणार आहे। पहिले आपल्याला लाटून घ्यायचं आहे,
आणि जो स्टफिंगचा आलूचा जो आपण गोळे बनवून घेतले आहेत ते आपल्याला इथे मध्ये सेंटरमध्ये ठेवायचं आहे. आणि व्यवस्थित तुम्ही बघू शकता असं आपल्याला फोल्ड करून जे आपलं पीठ आहे त्याला व्यवस्थित आपल्याला बंद करून घ्यायचं आहे, कारण आपलं बॅटर जे आहे ते बाहेर न येण्यासाठी. आणि व्यवस्थित आपल्याला बंद करून घ्यायचं आहे आणि आपण त्याला हलक्या हाताने प्रेस करून नंतर आपण लाटून घेणार आहोत. आणि जर तुम्ही आत्तापर्यंत माझा हा व्हिडिओ बघताय आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा गाईज, आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि आपले आलू पराठे जे आहेत ते रेडी झालेले आहेत. तुम्ही असंच मस्त आपल्या घरी बनवू शकता. आणि भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टाटा बाय बाय.